आज राज्यातील सर्व धार्मिक स्थळ उघडण्यात आली आहेत. मंदिर उघडल्याने नामदेव पायरी येथे जल्लोष करण्यात आलाय. यावेळी श्री विठ्ठल मंदिर नामदेव पायरी येथे फटाके फोडून भजन कीर्तन करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी भाजपाचे सुभाष मस्के, लक्ष्मण धनवडे, भास्कर कसगावंडे, विक्रम शिरसट यांच्यासह सर्व पदाधिकारी तसेच वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय श्रीकांत दादा, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सोलापूर जिल्ह्याचे आमदार श्रीकांतराव परिचारक, समाधान दादा अवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील तमाम हिंदू धर्माचा दैवता श्री पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरासमोर भारतीय जनता पार्टीच्या मंदिर उघडा या आंदोलनात आलेलं हे साजरे करण्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे तमाम कार्यकर्ते, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये दिवाळीपूर्वी दिवाळी साजरी करून आंदोलनाचा धसका घेऊन या वारकरी संप्रदायाच्या दबावानं आज तमाम उभ्या महाराष्ट्रातली जी काही मंदिरं असतील, आमच्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासह काही प्रार्थनास्थळे असतील, ते खुले करण्यास आमच्या भाजपनं भाग पाडलेलं आहे.